धन्यवाद जे या ठिकाणी वांद्री गावचे माजी पोलीस पाटील मारुतीदादा कीर यांचं या ठिकाणी स्वागत करतोय। त्याचप्रमाणे विशाल बने यांना सुद्धा विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचंय। सर्वेश मयेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय। मारुतीदादा नागवे कीर यांचं सुद्धा स्वागत करायचंय। त्याचप्रमाणे काका भिंगारडे यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे। सर्वेश मयेकर सोमेश्वर संघाचा माजी खेळाडू ज्याचं योगदान या 42व्या पर्वामध्ये खूप महत्त्वाचं आहे। पंचांनी मैदानाच्या दिशेने जायचंय। सुरुवात होते। दोन संघ तुल्यबळ संघ आपल्या समोर या ठिकाणी करणार आहेत। रवळनाथ करबुडे संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपला अतिरिक्त खेळाडू आणि आपली खेळाडूची सलामीवर पाठवून द्यायचे। एक अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे। स्पर्धा यूट्यूब लाईव्ह स्पर्धा असणार आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून हा सोहळा आपण अनुभवतो। याची देही याची डोळा पाहूया या स्पर्धेचा या ठिकाणी नयनरम्य सोहळा। हा सोहळा आपण अनुभवणार आहोत या सोमेश्वराच्या या मैदानावरती।
महारवळनाथ करबुडे संघाचा अतिरिक्त खेळाडू पाठवून द्यायचा आहे. सुरुवात करणार आहोत या स्पर्धेच्या निमित्ताने. वळूया सामन्याकडे. शेषाच्या हाती धरतीच्या गती, शेषाच्या हाती धरतीच्या गती, ज्ञानेश्वराने चालविल्या निर्जीव भिंती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले रती महारथी, धन्य ती भारतीय संस्कृती, प्रथम पूजावा महागणपती, विघ्नहर्त्या गणराजाला नमन करून त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर संत तुकोबाराय चरणी नतमस्तक होऊन घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा नतमस्तक होऊन ज्याला स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्री आई म्हणून समजली तो जिजाऊंचा पुत्र शिवबा झाला, जिजाऊंचा पुत्र शिवबा झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा करून त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणावे, रक्ताच्या स्वतःच्या सुखासाठी देवतांवर दयादुधांचा अभिषेक करणारे राजा आपण पाहिले, पण कित्येक जण पाहिले स्वराज्याच्या आपल्या रयतेच्या सुखासाठी आपल्या रक्ताचा अभिषेक रायरेश्वराच्या पिंडीवर करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्याच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्राची ही भूमी त्याच्या चरणी मानाचा मुजरा करतोय. आणि या स्पर्धेसाठी उपलब्ध असलेले तमाम क्रीडाप्रेमी मान्यवर यांच्या चरणी मी संतू गांधी तमाम क्रीडाप्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि सामन्याकडे वळतोय. विनंती असेल अतिरिक्त खेळाडू नसेल तर पॅलेटीला सामोरं जायला लागेल, कारण आपण लीग स्पर्धा खेळवणार आहोत. त्यामुळे आपला कंपल्सरी अतिरिक्त खेळाडू दोन्ही संघाला विनंती असेल की पाठवून द्यायचा आहे. महारवळनाथ करबुडे संघाकडनं गणेश आणि विनय ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तर धामापूर संघाकडनं गोलंदाजीसाठी असेल तो तुषार ही जोडी असेल. 1 ग्रामाची स्पर्धा थरार क्रिकेटचा आपण अनुभवणार आहोत. पुन्हा एकदा वांद्री गावचं आराध्य दैवत स्वयंभू सोमेश्वर यांच्या चरणी मानाचा मुजरा करतोय. स्पर्धेतला पहिला चेंडू या ठिकाणी फेस करण्यासाठी सज्ज असेल तो गणेश, एक स्टार खेळाडू आहे. त्याच्याकडनं सुद्धा या अगोदर या मैदानावरती चांगला खेळ आपण पाहिला. यावेळेला महारवळनाथ करबुडे संघातर्फे गणेश या ठिकाणी सज्ज असेल. गोलंदाजी मार्गवर भावनदी यांकडनं सज्ज असणार आहे तो तुषार, धामापूर संघाचा एक स्टार खेळाडू, स्टार कास्ट. पहिला चेंडू या ठिकाणी अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न, रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता येते. पहिला चेंडू या ठिकाणी रिव्हर्स खेळण्याचा अयशस्वी प्रयत्न आपण पाहिला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल गणेश. षटफलंदाज चेंडू तर पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, टप्पा घेतल्यानंतर थोडंसं आतमध्ये वळण घेतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. या ठिकाणी बॅक टू बॅक सेकंड बॉल इज डॉट येतोय. 2 चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळाले. आता मात्र तुषारला पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळेला सुरेख चेंडू होता, फ्लिक केलाय. या ठिकाणी नो मॅन्स रिझन चेंडू लँड होतोय. मिड विकेटचा क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत या ठिकाणी 1 धाव घेण्यात येते.
एका धावेची बढोतरी मिळते. धावसंख्येचा श्री गणेशा पाहायला मिळतोय. स्टार्टिंग ऑफ द फाउंडेशन ज्याला म्हटलं जातं. धावसंख्येचा श्री गणेशा पाहायला मिळतोय. महाराणा करबुडे संघाचा धावसंख्या ती 1. आता मात्र समोर असेल तो विनय, हा सुद्धा एक चांगला फिंचिटर म्हणून मानला जातो महाराणा करबुडे संघासाठी. यावेळेला सुरेख चेंडू, काय गोलंदाजी करतोय. टप्पा घेतल्यानंतर कधी बाहेर चेंडू वळण घेतोय, टप्पा घेतल्यानंतर चेंडू कधी आतमध्ये वळण घेतोय. सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतंय. ते विनय या ठिकाणी तुषार याच्या माध्यमातून पहिलं षटक या ठिकाणी टाकण्यास सज्ज झालाय. मात्र आतापर्यंत चांगली गोलंदाजी करतोय. जखडून ठेवले. निर्धारित 4 षटकांचा सामना असणार आहे. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक, काय गोलंदाजी करतोय. टप्पा, लाईन आणि व्हेरिएशन हे महत्वाचं आपल्याला पाहायला मिळतंय. गोलंदाजी मार्कवर असणारा तुषार, एक जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते तुषाराच्या माध्यमातून. पुन्हा एकदा यावेळेला हलक्या हाताने चेंडू खेळलाय पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाच्या दिशेने. 1 धाव मात्र मिळते. एका धावेवर संघाची धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते ती 2 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये. पहिलं षटक संपलंय. 2 धावा झाल्या आहेत. तदनंतर दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाजाचं नाव सांगायचंय. पपन, यावेळेला सुरेख चेंडू होता. षटमपूल केलेला झेल मात्र फाईन लेग क्षेत्रामध्ये सुटला जातोय. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या 4 धावेपर्यंत मजर पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पपन सज्ज असेल. हा सुद्धा एक चांगला खेळाडू आहे ज्याच्या माध्यमातून आपण वेळोवेळी त्याचा खेळ पाहतो. पपन एक नाव आहे पंचक्रोशीमध्ये. पुन्हा एकदा पपनचा चेंडू, यावेळेला सुरेख चेंडू विनयाच्या बॅटमधनं जातोय. अप्रतिम या ठिकाणी एफर्ट्स पाहायला मिळत आहेत धामापूर संघाच्या माध्यमातून. सुरेख असे एफर्ट्स पाहायला मिळाले. निश्चितच एक जोरदार त्याचं स्वागत करूया. अतिशय जबरदस्त असं या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्या संघ. गोलंदाजी मार्कवर धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. विनय सज्ज असेल फलंदाजीसाठी. पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न. बॉर्डरलाईन गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पंचांकडनं दंडित केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक 22 नुसार हा चेंडू तुम्हाला परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. धावसंख्येचे 7 धावा पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पपन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल ते विनय, एक पिंच हिटर म्हणून मानला जातो. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न अपील केलं जात आहे. पंचाने ते अपील फेटाळून लावलंय. 1 धाव तर मी ते दुसऱ्यासाठी प्रयत्न असेल का. लेग बाईचा इशारा येतोय पंच काका भिंगार्डे यांच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 8. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. लीग पद्धतीने खेळवली जाणारी स्पर्धा श्री सोमेश्वर चषक 2025 पर्व 42वे हा 16 हा थरार आपण अनुभवतोय. पुन्हा एकदा गणेश सज्ज असेल. यावेळेला फलंदाजीसाठी समोर गोलंदाजीसाठी असेल भावनदी यांकडनं पप्पन. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय या ठिकाणी. थर्डमॅनच्या रिजनमध्ये मारलेला फटका येतोय. या ठिकाणी स्पर्धेमधला पहिला चौकार, अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला या ठिकाणी.
याच्या माध्यमातून धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा. पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र धावचीची संधी मात्र दोन्ही फलंदाज आपापल्या क्रीजमध्ये लेग बायच्या स्वरूपात एक धाव मिळते. एक एक धाव महत्वाची आपल्याला पाहायला मिळते. 13 धावा झाल्यात. संतशी सुरुवात पाहायला मिळते आणि जर 4 षटकांचा सामना असणार आहे. पपन सज्ज असेल. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. पाहूया झेलचीची संधी असेल आणि झेलबाद. सुरेख फटका पाहायला मिळाला. तेवढंच सुरेख असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. डीप फाईन लेग क्षेत्ररक्षणामध्ये. ऐकूया मधुर संगीत. दोन षटकानंतर 13 धावा एक गड्याच्या मोबदल्यात अशा पाहायला मिळत आहेत. विनय बॅक टू द डगआउट झाला होता. शॉर्ट ऑन पूल करण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. सचिन याच्या माध्यमातून उत्कृष्ट झेल पाहायला मिळाला. आता मात्र नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय तो प्रणय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल गणेश. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. तिसरं षटक घेऊन येतोय तो गणेश. गणेशसाठी यावेळेला सुरेख चेंडू होता. लॉंग ऑफच्या दिशेने उत्कृष्ट फटका पाहायला मिळाला आहे. दरम्यान 2 धावा घेण्याची संधी होती, मात्र एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेवर संघाची धावसंख्या 14 धावा एका गड्याच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तो गोलंदाज गणेश आणि समोर उभा असेल तो प्रणय, ज्याच्या माध्यमातून एकूण जो पुरा खेळाडू आहे, एक स्टार खेळाडू, स्टार कास्ट आहे, चांगली फलंदाजी करू शकतो. मात्र याच मैदानावर चांगली खेळी यासुद्धा अगोदर त्यांनी केलेली पाहिली. आपले यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. अपील केलं जात आहे. पंच पाहूया पंचांच्या माध्यमातून कोणती खूण येते. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळते. बॅटकट असेल, बॅटची लिडिंग एज घेतली होती आणि चेंडू 2 धावा पूर्ण करतोय प्रणय. बैठक शॉट खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू पॅडवर आदळला होता. थोडंसं अपील झाला होता, मात्र पंचांवर त्यांचा कोणताच परिणाम नाही. 2 धावा मिळत आहेत. 2 धाव्यावर संघाची धावसंख्या 16 धावा एक गड्याच्या मोबदल्यात. गणेश सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर समोर उभा असेल तो प्रणय. यावेळेला मोठा फटका, मोठा प्रहार पाहूया. यावेळेला लॉंग ऑन क्षेत्ररक्षणाच्या बाहेर 6 धावांसाठी जबरदस्त, पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल फटका येतोय तो प्रणय ऑन फायर. धन्यवाद डीजे. सुरेख फटका पाहायला मिळाला. लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी स्पर्धेमधला सोमेश्वर चषकाचा पहिला षटकार पाहायला मिळाला प्रणयच्या माध्यमातून. यावेळेला पुन्हा एकदा बॅक टू बॅट स्ट्रोक मारण्याचा प्रयत्न. मात्र यावेळेला काय घडतंय तर प्रणय बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा गडी, दुसरा मोहरा बॅक टू द डगआउट. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पावलं टाकताना समीर दिसतोय. धावसंख्या पाहायला मिळते ती रवळनाथ करबुडे संघाची
22 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ या ठिकाणी सुरू होतोय. पाहायला मिळतंय गणेश याच्यावर प्रहार करण्यात आला होता प्रणय याच्या माध्यमातून, मात्र टीट फॉर टॅट जशा तसं प्रत्युत्तर आपल्याला पाहायला मिळालं होतं. एक षटकार लगावला होता, तदनंतर कमबॅक करताना पाहायला मिळालं होतं. हेही चढाओढ आपण पाहायचे क्रिकेटमधले द्वंद्व युद्ध आपण पाहणार आहोत. पुन्हा एकदा गणेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. सुरेख असा फटका पाहायला मिळतोय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. तिसरीसाठी प्रयत्न असेल, मात्र बॅकअप चांगलं पाहायला मिळालं. ते धाबाबरोबर संघाच्या माध्यमातून दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धाव्यावर संघाची धावसंख्या 24 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 24 लॉस ऑफ 2 विकेट. थर्ड ओव्हर इज प्रोग्रेस मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. या पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने खेळलेला फटका, अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 2 धावेवर संघाची धावसंख्या 26 धावा पाहायला मिळत आहे 2 गड्यांच्या मोबदल्यात. सुरेख फटका पाहायला मिळतोय. तो फलंदाज समीर याच्या माध्यमातून अप्रतिम फटके पाहायला मिळाले. 3 षटकं 26 धावा 2 गडी बाद. ऐकूया मधुर संगीत. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी परशुराम पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे नरेश भोंगाळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. पंकज गोलंदाजीसाठी येतोय. समोर उभा असेल, शेवटचं षटक असणार आहे गणेश. टप्पा घेतल्यानंतर अतिरिक्त वळण घेतोय. पंचांकडनं पुन्हा एकदा दंडित केलं जात आहे. 27 धावा झाल्या आहेत 2 गड्यांच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर पंकज सज्ज होतोय. शेवटचं षटक घेऊन येतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा फाईन लेग डीप फाईन लेगच्या दिशेने येतोय. तो जबरदस्त असा चौकार पाहायला मिळतोय. गणेश ऑन फायर मैदानाच्या गणेशच्या बॅटमधनं एक चौकार येतोय. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, फाईन लेगच्या रिजनमध्ये खेळला होता. एक अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. सध्याच्या घडीला पाहायला गेलं तर टेनिस विश्वामध्ये आपण असे स्ट्रोक पाहतो. शफल होऊन खेळण्याची एक ट्रिक झालेली आहे. त्यामुळे धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल. लगातार तशा प्रकारचा चेंडू होता. सेम लाईन आणि सेम लेन पाहायला मिळतं. यावेळेला चेंडूला थोडीशी उंची कमी होती, त्यामुळे मिस झाला होता चेंडू. निर्धाव चेंडूची सांगता होते. कमबॅक केले जात आहे ते पंकजाच्या माध्यमातून. बारी बारी सबकी बारी, कभी हमारी बारी कभी तुम्हारी बारी. वार पलटवार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. खेळाडू एकमेकाची ताकद आपल्यासाठी आजमावण्यासाठी सज्ज असतील. एक ग्रामपंचायत स्पर्धा महत्त्वपूर्ण अशी ही लीग आपण खेळतोय, त्यामुळे प्रत्येक चेंडू महत्त्वाचा असेल. क्षेत्ररक्षणामध्ये थोडीशी बदल केली जाते. गणेश या ठिकाणी सज्ज असेल, मैदानाची पाहणी करतोय. काय घडेल काय बिघडेल पंचांकडे चर्चा करतात. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहणारे रोहित पाटील आणि काका भिंगांडे यांच्या माध्यमातून चर्चा केली जाते. कारण मित्रांनो, ही स्पर्धा महत्त्वपूर्ण असेल आणि या स्पर्धेदरम्यान
एक एक चेंडू महत्त्वाचा असेल, कारण मानाची, अभिमानाची आणि प्रतिष्ठेची ओळखली जाणारी ही स्पर्धा अर्थातच स्वयंभू सोमेश्वर चषक 2025 थरार क्रिकेटचा याची देही याची डोळा पाहू क्रिकेटचा हा नयनरम्य सोहळा आपण पाहतोय, ऐकतोय. यूट्यूबच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा साता समुद्र पार या सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्रीच्या माध्यमातून सोमेश्वराचं नाव साता समुद्र पार नेण्यामध्ये यश मिळालं आहे. ते सोमेश्वर वांद्री क्रिकेट क्लब वांद्रीला 42व पर्व आहे आणि या पर्वामध्ये निश्चितच दिमागदार सोहळा आपण पाहतोय संपन्न झाला. आणि आजच्या पहिल्या दिवसामध्ये पहिली लढत आपण पाहतोय. डॉट चेंडू आला होता, पुन्हा एकदा सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर पंकज, समोर उपारे गणेश आहे. स्लॉग ओव्हरचं षटक आहे, हाणामारीचं षटक असणार आहे. एखादा मोठा फटका येईल का पाण्याजोगं असेल. पुन्हा एकदा ब्लॉक होल टाकलेला चेंडू होता, खोदून काढलाय. लॉंग ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे. जोपर्यंत क्षेत्ररक्षण केलं जात आहे एक धाव घेण्याची संधी होती. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 32 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 32 धावा पाहायला मिळत आहेत. 40 ते 45 धावांचा टप्पा गाठणं महत्वाचं असेल. एक फायटिंग टोटल म्हणावी लागेल. यावेळेला पुन्हा एकदा ब्लॉक होलचा चेंडू होता, तेवढंच अप्रतिम फॉलो होतं मध्ये क्षेत्ररक्षण पाहायला मिळत होतं. मित्रांनो काय एफर्ट्स पाहायला मिळत आहेत बॉलर पंकजच्या माध्यमातून, जबरदस्त एफर्ट पाहायला मिळत आहेत. ज्यावेळेला गोलंदाजी करून चेंडू क्षेत्ररक्षण करणं अवघड बाब असते, तशी बाब आपल्या संघासाठी पाहायला मिळते पंकजाच्या माध्यमातून. यावेळेला अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न, स्ट्रेट हिट लगावली गेली आहे. लॉंगॉनचं क्षेत्ररक्षण करेल तोपर्यंत या ठिकाणी धावचीच्या स्वरूपात गणेश बॅक टू द डगआउट होतोय. मुख्याच्या क्षणी गणेश बॅक टू द डगआउट होतोय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. नवीन बॅटर मैदानाच्या मध्ये पावलं टाकताना अथर्व मॅन फ्रॉम करबुडे सज्ज असेल, तर स्ट्राईकला असेल तो समीर. यावेळेला काय खेळताय, क्लीन बॉल होतोय आणि सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते. पंकजाच्या माध्यमातून निर्धारित 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपतोय. 33 धावा जमा केल्या आहेत 4 गड्यांच्या मोबदल्यात आणि 34 धावांचं टार्गेट असेल ते धामापूर संघासमोर. पाहूया हे 34 धावांचं उद्दिष्ट धामापूर संघ पार करतो की 34 धावांचं हे उद्दिष्ट संरक्षित करण्यात महारवळनाथ करबुडे यशस्वी होतो. थोड्याच वेळात आपल्याला या सामन्याचे निकाल आपण पाहणार आहोत. तुर्तास ऐकूया मधुर संगीत.
तरवळ, धन्यवाद. तरवळ आणि पारस संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. आपली प्लेइंग 11 या ठिकाणी देऊन जायचंय आणि टॉस करून जायचंय. तरवळ आणि पारसनगर बोथ कॅप्टन्स कॉल ऑफ यू, कॉन्टॅक्ट कॉन बॉक्स इमिजिएटली, लगेचच संपर्क करा. तरवळ आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल, आपण समालोचन कक्षामध्ये आपले प्लेइंग 11 द्यायचे. बोथ कॅप्टन्स कॉल ऑफ यू इमिजिएटली, कॉन्टॅक्ट टू कॉन बॉक्स. लक्ष असू द्या, एक्स्ट्रा खेळाडू या ठिकाणी पाठवून द्यायचे, नाही तर पेनल्टीला सामोरं जावं लागेल. टेनिस विश्व म्हटलं तर नियमावली ही बंधनकारक असते, त्यामुळे विनंती असेल आपला शैलेश मेकर आपणाला विनंती असेल की आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचंय. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लबतर्फे आपलं सविनय स्वागत असेल. वळूया सामन्याकडे. 34 धावांचं उद्दिष्ट असणार आहे. 24 चेंडू 34 धावा. सामना कशा प्रकारचा असेल पाहण्याजोगं असेल, कारण मित्रांनो दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 24 चेंडू 34 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू या ठिकाणी कट केला होता. चेंडू येतोय थर्डमॅनच्या रिझनमध्ये. 1 धाव तर मी ते दुसरीसाठी प्रयत्न, 2 धावा मिळत आहेत. तिसरीसाठी प्रयत्न असेल. विलास याने या ठिकाणी स्ट्राईक सोडली होती, दरम्यान 3 धावा मिळत आहेत. पहिला चेंडू होता, षटफलंदाजीचा चेंडू होता, थर्डमॅनच्या दिशेने कट केला होता. सुरेख फटका पाहायला मिळाला होता. क्रिकेटच्या पटलावरती जा फटका आपण नेहमीच पाहतो, कॉफी बुक स्टाईल फटका पाहायला मिळाला होता. षटफलंदाजीचा चेंडू होता, थर्डमॅनच्या दिशेने कट केला होता. त्याप्रमाणे 3 धावा मिळत आहेत. पुन्हा एकदा सज्ज असेल प्रकाश, सज्ज असेल विलासाच्या गोलंदाजीचा समाचार घेण्यासाठी. फुलटॉस चेंडू होता, मात्र मिस केलं जात आहे. चेंडू ते लॉंग स्टॉपच्या दिशेने. पंचांकडनं या ठिकाणी नो ची खूण येते. फ्री हिट असेल.
बोल्ड आहे. क्लीन बोल्ड जायला पाहायला मिळतं. फुल टॉस चेंडू होता. गडी बाद होतोय. धामापूर संघाचा पहिला गडी बाद होतोय. दरम्यान मकरंद गांधी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. पुन्हा एकदा श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्रीच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. या स्पर्धेसाठी त्यांची सुद्धा सहकार्य त्याचप्रमाणे उपलब्धता महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, नेहमीच सहकार्य करणारे मकरंद शेठ गांधी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब वांद्री संघाच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा विनंती असेल की शैलेश मयेकर आपण या ठिकाणी यायचंय. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लबतर्फे आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे महेश मयेकर, पप्पू भाटकर यांना सुद्धा विनंती करतोय की आपण समालोचन कक्षामध्ये यायचंय. शैलेश मयेकर, वळू या सामन्याकडे. पहिला गडी बाद झाला होता. 3 या धावसंख्येवर फुल टॉस चेंडू होता. त्रिपाळाचीत झाला होता. प्रकाश गोल्ड डकचा शिकार पाहायला मिळाला. नवीन बॅटर मैदानी पाहायला मिळतोय तो गणेश. मॅन फ्रॉम धामापूर सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तो विलास, ज्यानं प्रकाशाला बॅक टू द डगआउट केलं होतं. आता मात्र 34 धावांचं टार्गेट आहे. मित्रांनो, क्रिकेटच्या पटलावरती धावसंख्येचा पाठलाग करणं हे थोडं जिगरीचं काम असतं. आणि विशेषतः ज्या वेळेला माफक असं आव्हान असतं आणि त्यावेळेला बघता बघता या ठिकाणी डाव फसला जातो. त्यामुळे सावध सुरुवात महत्त्वाची असेल धामापूर संघासाठी. तर गोलंदाजी पाहायला सुरेख करावी लागेल ती विलाशाला. शटअपलेनचा चेंडूचा पुन्हा एकदा पॉईंटच्या रिजनमध्ये चेंडू खेळला गेलाय. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय डी पॉईंटच्या दिशेने. दरम्यान 2 धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेवर संघाची धावसंख्या 4 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. आता म्हटलं स्ट्राईकला आलाय तो पप्पन. एक चांगला फलंदाज आहे, अष्टपैलू खेळाडू आहे. त्याच्या माध्यमातून सुरेख फटका पाहायला मिळतोय. अपरची स्ट्रोक पाहायला मिळतोय. मात्र तेवढंच दर्जेदार क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. पंचांकडनं नो चेंडू पाहायला मिळतोय. फ्रीट असणार आहे. यावेळेला क्रिकेटमधलं मादर सौंदर्य आपल्याला पाहायला मिळालं. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. सुरेख फटका पाहायला मिळाला. शॉटम पूलचा फटका पाहायला मिळाला. डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. मात्र पंचांकडनं नो चेंडू घोषित करण्यात आला होता आणि जीवदान पाहायला मिळतंय ते यावेळेला पप्पन याला. आणि ज्या ज्या वेळेला क्रिकेटच्या पटलावरती जीवदान पाहायला मिळतं त्यावेळेला जखमी वाघ आपल्याला पाहायला मिळतो. आणि निश्चितच त्याच्याकडनं मोठी खेळी पाहायला मिळेल पप्पन याच्या माध्यमातून. फ्रीट असेल गणेशसाठी. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय लॉंग ऑन क्षेत्ररक्षकाच्या जवळ. मात्र फ्रीट असल्यामुळे झेलची संधी वाया जाणार आहे. दरम्यान 2 धावा मिळत आहे. सुरेख क्रिकेट पाहायला मिळतंय. अप्रतिम क्रिकेट पाहायला मिळतंय. ब्युटिफुल क्रिकेट पाहायला मिळते आपल्याला. ब्रेक चेंडू होता. अप्रतिम फटका पाहायला मिळाला. लॉंग ऑनच्या दिशेने धावसंख्या पाहायला गेल्या तर 6 धावा झाल्या आहेत 1 गड्याच्या मोबदल्यात. 8 धावा झाल्या आहेत 1 गड्याच्या मोबदल्यात. विलास सज्ज असेल. यावेळेला पुन्हा एकदा शॉर्ट प्लेचा चेंडू होता. पॉईंटच्या दिशेने खेळला गेलाय. तेवढंच क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत 2 धावा पूर्ण करत आहेत. तिसरी धाची प्रयत्न असेल. मात्र दोन्ही फलंदाज 2 धावा पूर्ण करून थांबतायत. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. सुरुवातीला या ठिकाणी गडी बाद झाला होता. मात्र सावध सुरुवात पाहायला मिळते गणेशाच्या माध्यमातून. सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग पाहायला मिळतोय. चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क. दॅट्स अ बिग 6.
धन्यवाद डीजे. धन्यवाद. तरवळ आणि पारसनगर दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंनी आपले प्लेईंग इलेव्हन घेऊन, कर्णधारांनी आपली प्लेईंग इलेव्हन घेऊन या ठिकाणी सज्ज व्हायचं आहे. समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. तरवळ आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपण आपली प्लेईंग इलेव्हन घेऊन या ठिकाणी सज्ज राहायचं आहे. समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. धाव संख्या पाहायला मिळते ती 16 धावा. अठरा चेंडू आणि 18 धावा असं समीकरण असेल ते धामापूर संघासमोर. विनय गोलंदाजी मार्कवर येतोय. यावेळेला चांगली गोलंदाजी करणं महत्वाचे असेल. चांगला दिशा, चांगली टप्पा, एखादी विकेट घेतली तर या ठिकाणी करबुडे संघ या स्पर्धेमध्ये राहू शकतो, या इनिंगमध्ये राहू शकतो. मात्र काय घडेल काय बिघडेल याचा लेखाजोखा या ठिकाणी आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कर विनय सज्ज असेल, समोर असेल तो पपन. यावेळेला कट करण्याचा प्रयत्न होता आणि गडी बाद होतोय. पपन बॅक टू डगआउट होतोय. टप्पा घेतल्यानंतर पहिल्या चेंडूवरती थर्डमॅनच्या दिशेने कट करण्याचा प्रयत्न होता. विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू स्थिरावतोय आणि ज्या उद्दिष्टाने गोलंदाजी करण्यात आली होती विनय याच्या माध्यमातून तशा प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला. टप्पा घेतल्यानंतर बाहेर जाणारा चेंडू फसवलं होतं ते पपन याला. पपन बॅक टू डगआउट होतोय. दुसरा गडी बाद होतोय तो. धामापूर संघाचा धावसंख्या असेल ती 16 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये सचिन बॅट्समनसाठी येतोय. पावलं टाकतोय मैदानाच्या आतमध्ये, ज्याच्या माध्यमातून चांगला खेळ करणं अपेक्षित असेल. हाही एक चांगला खेळाडू आहे धामापूर संघासाठी. एक चांगला खेळाडू म्हणून त्याच्याकडे सुद्धा पाहिलं जातं. एक क्षमता आहे त्याच्याकडे. गोलंदाजी मार्कर विनय ज्यानं पहिल्या चेंडूवर गडी बाद केला होता. पुन्हा एकदा तशा प्रकारचा चेंडू होता. ज्याप्रमाणे पहिला चेंडू टाकला होता त्याच प्रकारची पुनरावृत्ती पाहायला मिळाली. रिप्ले पाहायला मिळाला आपल्याला. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली. या अगोदर मी म्हणालो होतो की चांगली गोलंदाजी करणं महत्त्वाचं असेल, महत्त्वपूर्ण षटक असेल आणि या षटकावर सामन्याचं गणित असेल. यावेळेला बॅक टू आउट. यावेळेला काय घडतंय? झेल होता आणि झेल बाद झाला, झेल सुटला गेला आहे. विकेट किपरच्या माध्यमातून चूक झाली मित्रांनो. आणि क्रिकेटच्या पटलावरती चुकीला माफी नाही मित्रांनो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपण पाहिलं की ज्या ज्या वेळेला फलंदाजाचा झेल सुटतो त्या त्यावेळेला त्याचा आत्मविश्वास दुणावला जातो आणि त्याच्या माध्यमातून मोठी खेळी केली जाते. आणि तशीच खेळी सचिनच्या माध्यमातून होईल का? दरम्यान स्ट्राईकला आलाय तो गणेश. गोलंदाजी मार्कर विनय मात्र चांगली गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. यावेळेला सुरेख फटका होता. प्रॉपर टायमिंग झालंय. चेंडू जातोय आउट ऑफ पार्क 6 धावासाठी. यूज द बिग 6 ओव्हर द बॅट्स बॉलर हेड. धन्यवाद डीजे. सुरेख फटका या ठिकाणी पाहायला मिळाला. ओव्हरपिच चेंडू होता. दडपण या ठिकाणी झुगारून लावलंय गणेशाच्या माध्यमातून. षटकार आला होता. 23 धावा झाल्यात. आता मात्र विनयाला कमबॅक करावं लागेल. सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर थोडंसं वळण घेतला होता. निर्धाव चेंडूची सांगता होते. डॉट चेंडू पाहायला मिळाला. एक तुझी एक माझी. मित्रांनो काय सामना चाललाय. एकमेकाची ताकद आजमावली जाते एकमेकांच्या समोर मित्रांनो. पुन्हा एकदा विनय सज्ज असेल. षटफल्यांचा चेंडूचा सुरेख फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा येतोय तो चौकार. सुरेख फटका पाहायला मिळाला.
सर्व संघ विनंती असेल आपली प्लेइंग 11 घेऊन या ठिकाणी यायचंय लगेचच. समीर गोलंदाजी मार्कवर असेल. 12 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता असेल. समोर उभा असेल तो सचिन. या षटकावरती सामन्याचं गणित असेल. षटकावरचा चेंडू होता. पुन्हा एकदा सिमलॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे स्वतः गोलंदाजाच्या माध्यमातून. तोपर्यंत 1 धाव मिळते. 1 धावेची बढोतरी पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 28 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. एक चांगली गोलंदाजी करणं महत्वाचं असेल गोलंदाजाच्या माध्यमातून. छटमल्याचा चेंडू तर पुन्हा एकदा सुरेख स्ट्रोक पाहायला मिळालाय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाला चकवून. या ठिकाणी 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा मिळत आहेत. 3 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा. एक चेंडू टप्पा घेतल्यानंतर या ठिकाणी उसळी घेऊन गेला होता. क्रिकेटच्या पटलावरती परफ्यूम डिलिव्हरी ज्याला म्हटली जाते. आणि गडी मात्र बाद होतोय. सचिन बॅक टू द डगआउट होतोय. तिसरा गडी गारद होतोय 31 या धावसंख्येवर. धन्यवाद. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग गोलंदाज सज्ज असेल. यावेळेला काय घडतंय तर पुन्हा एकदा पंचांकडून दंडित केलं जात आहे. जिंकण्यासाठी 1 धावेची आवश्यकता असेल. स्कोर लेवल पाहायला मिळतोय. 33 धावा झाल्या आहेत. सामन्यामधली औपचारिकता पाहायला मिळते. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज. यावेळेला काय घडतंय सुरेख चेंडू होता लेग बिफोरच्या दिशेने लेग बायच्या स्वरूपात. 1 धावेवर समाधान मानावं लागतंय. आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी विजयी झालाय धामापूर संघानं. 1 धावेची आवश्यकता असेल. ओके ओके. स्कोर लेवल पाहायला मिळतोय. 1 धावेची आवश्यकता असेल विजयासाठी. ती धामापूर संघाला या स्पर्धेतील पहिला विजय नोंदवण्यासाठी. सुरेख चेंडू होता. तेच तारार चेंडू पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा समीर. सुरेख फटका पाहायला मिळतोय. पाहूया चेंडू जातोय 6 धावांसाठी. आणि अशा तऱ्हेने विजयी झालाय तो धामापूर संघानं आपला पहिला विजय या स्पर्धेतील नोंदवला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर तुर्तास दुसरा थरार आपण अनुभवणार आहोत.